हॅलो एव्हरीवन, मी तृप्ती. तुमचं सर्वांचं तृप्ती विधाते या आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे टोमॅटोची भाजी. अशी झटपट तयार होणारी मस्त अशी झणझणीत डब्यासाठी तसेच तोंडीला म्हणून लावण्यासाठी अशी सोप्या पद्धतीने टोमॅटोची भाजी बनवणार आहे. तर ही रेसिपी मी कशी बनवणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूया. अगोदर आपल्याला एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. इथे मी इंडक्शन कुकवरती बनवत आहे. जर तुम्ही गॅसवरती बनवाल तर गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवायची आहे. तेल गरम झालं की त्यात एक छोटा चमचा जिरं आणि एक छोटा चमचा राई टाकायची आहे. जिरे राई मस्त तडतडून द्यायची आहे. आता त्यात 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे टाकायचे आहेत. कांद्याला सोनेरी कलर येईपर्यंत परतायचा आहे. ही प्रोसेस लो मीडियम फ्लेमवरती करायची आहे. हे बघा, कांद्याचा रंग सोनेरी झालेला आहे. आता त्यात मी अर्धा चमचा हळद पावडर टाकणार आहे आणि एकदा उलटण्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच मी आता त्यात 5 मीडियम साईजचे बारीक असे आकाराचे टोमॅटोचे तुकडे ॲड करणार आहे. मी अगोदर हे टोमॅटो एकदा पाण्याने स्वच्छ पाण्याने धुवून घेतले होते. मग याचे चाकूने बारीक तुकडे करून घेतले. कांद्यासोबत फक्त 15 सेकंदच परतून घ्यायचं आहे. आता त्यात मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला ॲड करणार आहे. तुम्ही हा मसाला भाजी जेवढी तुम्हाला तिखट हवी तेवढं तुम्ही ॲड करू शकता. एकदा भाजीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यात मी चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. व्यवस्थित भाजीसोबत मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ मिक्स करून झालं की आता मी त्यात एक मोठा चमचा साखर ॲड करणार आहे. साखर टाकल्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा कमी होतो, म्हणून जेवढी गरज आहे तेवढी साखर यात ॲड करायची आहे. आता त्यात मी थोडं पाणी टाकणार आहे. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आपल्याला. पाणी घातल्यामुळे आपली टोमॅटो अशी मऊसर होतात. त्यामुळे जेवढी गरज आहे तेवढंच पाणी त्या अंदाजे घालायचं आहे. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून लो मीडियम फ्लेमवरती एक 10 मिनिटासाठी तरी आपण शिजवायला ठेवायचं आहे. अधूनमधून आपली भाजी कितपत शिजली आहे ते चेक करायचं आहे. एकदा उलटण्याने बघा फिरून बघायची आहे. हे बघा, आपले टोमॅटो थोडे कच्चे आहेत, काही टोमॅटो शिजले गेले. आता मी त्यात अजून थोडं पाणी ॲड करणार आहे. पाणी ॲड केल्यामुळे हे मऊसूत होतात, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. गरज असेल तरच पाणी ॲड करायचं, नसेल तर नाही केलं तरी चालतं. आता त्यावर झाकण ठेवून अजून एक 5 ते 7 मिनिटासाठी मी ही भाजी शिजवायला ठेवणार आहे. एक 7-8 मिनटं झालेली आहे. आता आपण चेक करूया भाजी आपली शिजली की नाही. हे बघा, आपली भाजी शिजली गेलेली आहे. तसेच ह्यातलं पाणीही आटलेलं आहे. आता आपण त्यात एक पाऊण वाटी भाजलेल्याचा शेंगदाण्याचा बारीक कूट ॲड करणार आहोत. हे शेंगदाणे मी अगोदर भाजून घेतले होते, नंतर मी मिक्सरला बारीक करून घेतले. हे भाजीसोबत व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. कूट मिक्स करून झालेला आहे. आता त्यात थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि भाजीसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तसंच गॅसही बंद करायचा आहे. आपली भाजी मस्त अशी सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत सर्व करून खाऊ शकता.
तर मंडळी, आजची ही टोमॅटोची भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. अशी झटपट तयार होणारी डब्यासाठी तसेच तोंड लावणीसाठी ही एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपट आणि पटकन तयार होणारी ही अशी झणझणीत चविष्ट रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. अशाच प्रकारे आपण नवीन नवीन रेसिपीसोबत भेटत जाऊया. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत तुम्हाला मी भेटत जाईन. तोपर्यंत खात राहा, पीत राहा आणि नवीन नवीन रेसिपीज ट्राय करत राहा. टिल देन, बाय.